घरच्या घरी आपण एकदम कुरकुरीत असे मेदूवडे आज आपण बनवणार आहोत, जे बनवायला अत्यंत सोपे आहेत. आणि जर तुम्हाला हातावर वडे बनवून तळायला जमत नसेल तर वेगवेगळ्या प्रकारे आपण कसे वडे बनवू शकतो हे देखील आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे मेदूवडे पाहू शकता किती छान कुरकुरीत झालेले आहे. इथे आवाजावरूनच आपल्याला समजतंय. तर आपण एक तोडून पाहूया. खूप छान एकदम गरम गरम आहे. बाहेरून एकदम छान क्रिस्पी कोटिंग आलेलं आहे आणि आतूनही एकदम स्पॉन्जी झालेली आहे. कुठलाही चिवटपणा वाटत नाही आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मेदूवडे बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य आहे उडीद डाळ. ही सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे मी. अंदाजे पाव किलो डाळ घेतलेली आहे. ही 3 ते 4 पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 5 ते 6 तासांसाठी आपण हिला भिजत ठेवणार आहोत. किंवा कोमट पाणी, जास्त गरम नाही घ्यायचं आहे. हाताला गरम लागेल इतकंच कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये डाळ भिजत घातली तर 2.5 ते 3 तासामध्ये ती छान भिजली जाते. 5 तास झाल्याच्या नंतर डाळ इथे चांगली भिजलेली आहे. डाळीचा आकार जो आहे साधारणतः डबल झालेला आहे ते पाहू शकता. तर आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि पाणी काढल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. आता यातली थोडी थोडी डाळ करून मी मिक्सरच्या भांड्यामध्येही काढून घेते. जास्त घेऊन आपल्याला दळायचं नाही आहे. डाळ जी आहे ती व्यवस्थित वाटली जाणार नाही आहे आणि डाळ वाटताना पाण्याचा वापर जो आहे कमीत कमी करायचा आहे. मिश्रण एकदम पातळ होता कामा नये. मी इथे एवढी डाळ घेतलेली आहे आणि आता ही बारीक वाटणार आहे. मी हे थोडंसं फिरवून घेतलेली आहे आणि पाहू शकता ही साईडला जमा झालेली आहे. पाण्याचा अजिबात मी इथे अजून वापर केलेला नाही आहे. तर काय करायचं आहे, आधी चमच्यानं ही डाळ जी आहे आधी साईडने काढून घ्यायची आहे आणि पुन्हा फिरवायचे आहे. हे मिश्रण खूपच घट्ट आहे आणि एकदम बारीक वाटायचं आहे. तर मी फक्त हे 2 चमचे जे आहे तेवढं पाणी याच्यामध्ये टाकत आहे. जास्त टाकलं पाणी, मिश्रण जर पातळ झाले तर वडे जे आहेत आपले खूप तेलकट होतात. म्हणून कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे पुन्हा एकदा वाटून घेऊया. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. तर हे करायला थोडासा वेळ इथे लागू शकतो. तर एकदम बारीक अशी पेस्ट आपली वाटून झालेली आहे, इथे पाहू शकता. तर आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ एकदम बारीक आणि घट्ट अशी वाटली गेलेली आहे. तर राहिलेली डाळ देखील आपण याच पद्धतीने सगळी वाटून घेणार आहोत. डाळ वाटून झालेली आहे. तर ह्या डाळीमध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करूया. 1 चमचा जिरं टाकत आहे. 1 चमचा बारीक कापलेले हिरव्या मिरचीचे तुकडे. त्यानंतर 1 चमचा बारीक कापलेलं आलं. त्यानंतर अर्धा चमचा जाडसर बारीक केलेली काळी मिरी. 2 चिमूट हिंग. चवीपुरतं मीठ. 5 ते 6 धुवून स्वच्छ करून घेतलेली कढीपत्त्याची पानं आहेत. ही हातानेच मी अशी पुस्करून याच्यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याचे पातळ काप करून त्याचे तुकडेही याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. त्यानंतर 1 चमचा बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. सगळं साहित्य जे आहे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करण्यासाठी एकतर हाताने मिक्स करू शकता किंवा काट्याचा वापर करू शकता आणि या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना एकच काळजी घ्यायची आहे, हे एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे. एकाच दिशेने फिरवल्यामुळे काय होतं, पिठामध्ये हवा मिक्स होते आणि पीठ जे आहे हलकं होतं. कुठलाही सोड्याचा वापर न करताही वडे एकदम छान बनतात. या पद्धतीने पीठ जे आहे आपण एक 5 ते 7 मिनिट आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एकाच दिशेने आपण हे मिक्स करून घेत आहोत, त्याच्यामुळे पिठामध्ये हवा जाऊन पीठ एकदम हलकं झालेलं इथे दिसत आहे. पिठाच्या टेक्स्चरमध्ये देखील आपल्याला इथे चेंज दिसत आहे. पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण वडे करायला घेऊया आणि तेलही एका साईडला गरम करायला ठेवूया. तेल गरम होत आलेलं आहे. तर एका साईडला आपण वडे करायला सुरुवात करूया. वडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. हातावर बनवून तळणे हे एक स्किल आहे, पण ते जर जमत नसेल तर त्या व्यतिरिक्त सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वडे केले जातात आणि तळले जाऊ शकतात. तर ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी हातावर कसे बनवायचे हे आपण पाहूया. डायरेक्टली हातावर वडे बनवायचे असेल तर सगळ्यात आधी आपली हाताची बोटं जी आहे ती पाण्याने ओली करायची आहे या पद्धतीने. आणि आपल्याला पाहिजे तेवढा गोळा आपण हा बोटांमध्येच घ्यायचा आहे. शक्यतो बोटांचा 4 बोटांचा वापर त्याच्यासाठी करायचा आहे. या पद्धतीने घेतल्याच्या नंतर वरून थोडंसं असं अंगठ्याने ते सपाट करायचं आहे. जमत नसेल तर दुसऱ्या हाताचा वापर केला तरी चालेल. डायरेक्टली अंगठ्याने होल करू शकता किंवा दुसऱ्या हाताच्या बोटाला पाणी लावून त्याने होल करू शकता. या पद्धतीने हा किती सोपं आहे हे करायला. इकडे हे तेल गरम झालेलं आहे.
खूप गरम नाही करायचं आहे हे. हा वडा जो आहे अलगद अंगठ्याने थोडंसं पीठ सैल करायचं आहे आणि सोडायचं आहे. बोटांना पाणी लावलेलं असतं त्याच्यामुळे हे इझिली हातापासून वेगळे होतात. इथे पाहू शकताय तुम्ही बोटं ओलसर आहे त्याच्यामुळे थोडीशी टाकताना बोटांची देखील मूवमेंट करायची आहे. ॲटोमॅटिक पीठ जे आहे ते बोटांपासून इथं वेगळं होतं. गॅस मी इथं मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे त्याच्यामुळे वडे जे आहेत ते व्यवस्थित आतून तळले जातात आणि बाहेरनं एकदम कुरकुरीत होतात. वरच्या साईडने इथे आपल्याला कलर चेंज झालेला दिसत आहे. तर आपण हे वडे जे आहेत पलटी करून घेऊया. छान असा गोल्डन कलर इथे वड्यांना आलेला दिसत आहे. गॅस मीडियम फ्लेमवर आहे तर आतूनही हे खूप छान तळले गेलेले आहेत. तर आपण आता हे एक एक करून काढून घेणार आहोत. किती छान तळले गेलेला आहे हा वडा पाहू शकता. दुसऱ्या पद्धतीने वडे करताना प्लास्टिकवर करणार आहे. हा कागद घेतलेला आहे. याला देखील थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्याच्या नंतर या कागदावर चमच्याने किंवा हाताने आपल्याला हवं आहे तेवढं पीठ आपण घ्यायचं आहे. पिठाला थोडंसं हाताने वरून प्रेस करायचं आहे आणि प्रेस केल्याच्या नंतर वरून बोटाने असं होल करायचं आहे. तसं उचलून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि असा हा पलटी करायचा आहे. शक्यतो हा बोटांचाच वापर करायचा आहे आणि कढईत सोडायचा आहे. तिसरी पद्धत म्हणजे झाऱ्याचा वापर करून आपल्याला वडे काढायचे आहे. तर सगळ्यात आधी त्याला मागच्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यावर एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो ठेवायचा आहे. तो हाताने थोडासा प्रेस करायचा आहे आणि प्रेस केल्याच्या नंतर पाण्याचा हात घेऊन थोडंसं थापून घ्यायचं आहे आणि बोटाने त्याला होल करायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला या पद्धतीने हा सोडायचा आहे. या पद्धतीने देखील आपण वडे बनवू शकतो. आता चौथा प्रकार पाहूया. मेदू वड्यांचा आकार छोटा असतो तर हा 4 फोल्ड करून मी रुमाल घेतलेला आहे छोट्या साईजचा, ओला केलेला आहे आणि वरून थोडासा पाण्याचा हात परत लावत आहे. वड्याला पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आहे, रुमालावर ठेवायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे आणि त्याला पाण्याचा हात लावून होल करायचा आहे. आता हा जो वडा आपण थापलेला आहे तो असा उचलायचा आहे रुमाल आणि दुसऱ्या हाताच्या बोटानं हा पलटी करायचा आहे या पद्धतीने आणि मग कढईत सोडायचा आहे. प्लास्टिकवर जेव्हा आपण वडे बनवतो ते देखील याच पद्धतीने आपल्याला सोडायचे आहेत. प्लास्टिक किंवा कापडाचा वापर करताना बोटं जी आहेत आपली आधी ओली करायची आहेत आणि मग तो वडा आपल्या हाताच्या बोटांवरच यायला हवा आहे, जेणेकरून तेलामध्ये सोडायला ते एकदम इझी पडतं. तर छान असे आपले वडे सगळे तळून झालेले आहेत. हे वडे किती कुरकुरीत झालेले आहे हे आवाजावरून तुम्हाला समजेल. एक आपण तोडून पाहूया. बाहेरून तर एकदम कुरकुरीत झालेले आहे आणि आतून देखील तितकेच छान दिसत आहे. एकदम आतून छान फुललेले आहेत, एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. वेगवेगळ्या 4 पद्धतींचा वापर करून आपले वडे एकदम तयार झालेले आहेत. तर यातली जी रेसिपी तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने नक्की घरी वडे करून पहा आणि कसे झाले आहेत वडे हे कमेंट करून जरूर कळवा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.